हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. व्हिडिओमध्ये पाहत असाल हे सुंदर असं तोरण आपल्याला कसं विणायचं आहे ते आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. हे गुलाबाच्या फुलांचं तोरण आहे. हे अगदी दिसायला खूप सुंदर दिसतं. पहा हे डिझाईन किती छान आणि सुंदर दिसत आहे. अगदी गुलाबाच्या फुलांसारखं दिसतं हे तोरण, त्यामुळे आपण याला गुलाबाच्या फुलांचं तोरण हे म्हणू शकतो. याचा एकच भाग आपण कसा विणायचा हे पाहिलं होतं. हे दोन भाग सेम त्याच पद्धतीने विणून घेतल्यानंतर हे तोरण अशा पद्धतीने तयार होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, या तोरणची एक सुंदर अशी झलक. आता आपल्याला याच्यासोबत वस्त्रमाळ विणायचे आहेत. जे आपण 3 भाग आहेत त्या तोरणचे, 3 पार्ट आहेत. याच्यामध्ये आपल्याला हे मध्ये जे 2 गॅप आहेत त्याच्यामध्ये आपल्याला वस्त्रमाळ विणायचे आहेत. वस्त्रमाळ कशा विणायच्या तर आपण सुरुवातीला हे जे पार्ट आहेत 3 ते कसे विणले होते 3 तर आपण 6 5 4 3 2 1 असं विणलं होतं. तर आता आपल्याला इथे वस्त्रमाळ कशा विणायच्या आहेत तर आता आपल्याला त्याच्या विरुद्ध विणायच्या आहेत. म्हणजेच 1 2 3 4 5 6 अशा पद्धतीने आपल्याला वस्त्रमाळ विणायचे आहेत. खूप सुंदर दिसतं हे तोरण. नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला हे खूप आवडेल. पहा किती छान दिसत आहे हे तोरण. याला असे 3 लटकन बसवा. इथे आपण व्हाईट कलरचे वस्त्रमाळ विणणार आहोत. वस्त्रमाळ जर विणायला येत नसेल तर त्याची लिंक वरती आय बटन मध्ये शेअर केलेली आहे. एक भाग मी इथे विणून घेतलेला आहे वस्त्रमाळचा. आता आपण दुसरा पार्ट कसा विणायचा ते पाहूयात. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसराही भाग विणायचा आहे. दोन्ही भाग सेमच विणायचे आहेत, त्यामुळे मी एकच भाग विणून दाखवणार आहे. कारण व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, होतोच, त्यामुळे एकच भाग विणून दाखवते. त्या पद्धतीने तुम्ही दुसरा विणायचा. इथे मी सुरुवातीलाच एक भाग विणून घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने तुम्हाला आता हा दुसराही भाग विणून दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. वेगवेगळ्या कलरमध्येही तुम्ही हे तोरण विणू शकतात. याच कलरमध्ये विणावं असं काहीही नसतं. तुमच्या आवडीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हे तोरण विणू शकतात. हे पहा, ही शेवटची लाईन आहे. हे जॉईंट कुठं करायचं तर जिथे आपण फ्लॉवर हे संपत म्हणजेच फ्लॉवरच्या मधोमध आपल्याला अटॅच करायचं आहे. पहा किती छान दिसत आहेत ही फ्लॉवर्स. हे फूल कसं विणायचं याचाही व्हिडिओ आपण ऑलरेडी शेअर केलेला आहे. चला तर मग आता आपण वस्त्रमाळ विणायला घेऊयात. वस्त्रमाळ विणता येत नसतील तर त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर शेअर केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ पहा. जर तुम्हाला वस्त्रमाळ विणता येत नसतील तर तुम्ही सिंपल पद्धतीने एक वस्त्रमाळ एक लाईन विणली की धागा कट करून घेऊ शकतात. दुसरी लाईन विणली की धागा कट करून घेऊ शकतात. तिसरी लाईन विणली की धागा कट करून घेऊ शकतात. असे 6 लाईन तुम्ही सेपरेट ही विणू शकता. पण इथे मी धागा कट करणार नाही, तर इथे आपण जॉईंट करूनच हे असं वस्त्रमाळ विणणार आहोत. हे 2 पार्ट आहेत. त्यातील शेवटची जे फ्लॉवर आहे शेवटचं त्याच्यावरती अशा पद्धतीने जॉईंट द्यायचा आणि दुसऱ्या लाईनवरचं जे पहिलं फ्लॉवर आहे त्याच्यावरती ही जॉईंट द्यायचा. असं अटॅच करायचं आहे आपल्याला. इथे मी 4 चेन बनवून घेतलेल्या आहेत आणि पहिली चेन सोडून दुसऱ्या चेनमध्ये अशा पद्धतीने वस्त्रमाळ आपण विणून घेत आहोत. सुरुवातीला आता आपल्याला एक वस्त्रमाळ विणायची आहे.
नंतर 2, नंतर 3, 4, 5, 6 असं आपल्याला विणायचं आहे. अगदी डिटेलमध्ये ते कसे अटॅच करायचे, धागा दिसून द्यायचा नाही, हे मी व्यवस्थितरित्या या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे कसं अटॅच करायचं. वस्त्रमाळ झाली की 4 चेन बनवले आणि नंतर दुसऱ्या फ्लॉवरवरती अटॅच केलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हा जो व्हाईट कलरचा धागा आहे तो थोडासा आतमध्ये घ्यायचा आहे आणि अटॅच करायचा. तुम्ही पाहू शकत असाल मी ग्रीन कलरवर अटॅच केलेला आहे. आणि त्यानंतर आता आपण दुसरी लाईन विणून घेण्यासाठी आता आपण दुसऱ्या लाईनच्या रोज फ्लॉवर आहे ते आपलं गुलाबाचं त्याच्यावरती अटॅच केलेलं आहे. पहिली लाईन झाली की एक चेन देऊन ग्रीन कलरवरती अटॅच करून घेतला. त्यानंतर मी पुन्हा 3 चेन बनवले आणि दुसरी लाईन 2 वस्त्रमाळ विणण्यासाठी दुसरी लाईन विणण्यासाठी एका फ्लॉवरवरती अटॅच केला आणि त्यानंतर 4 चेन बनवले, एक वस्त्रमाळ, नंतर 4 चेन आणि नंतर दुसरी वस्त्रमाळ झाली की पुन्हा 4 चेन बनवायचे आणि 3 चेन बनवायचे आणि चौथ्या चेनला हे दुसऱ्या बाजूला गुलाबाच्या फुलावरती अटॅच करायचं. व्हिडिओ पूर्ण पहा, मी कसं अटॅच केलेलं आहे ते तुम्हाला व्यवस्थितरित्या समजेल. हे अटॅच फ्लॉवर वरती अटॅच केलेलं आहे. हे विणताना बॅक साईडनीच विणा, म्हणजे हे धागे जे आहेत ते बॅक साईडला हाईड होऊन जातील, झाकून जातील. कधीही वस्त्रमाळाचं तोरण विणताना हे बॅक साईडनीच अटॅच करायचं. हे पहा मी 1 चेन 2 चेन बनवले आणि ग्रीन कलरवरती हे असं आतमधल्या साईडने अटॅच करून घेतला आणि त्यानंतर मी पुन्हा 3 चेन बनवले आणि तिसरी लाईन विणण्यासाठी गुलाबाच्या फुलावरती हे असं अटॅच केलं. त्यानंतर 4 चेन 1 वस्त्रमाळ, 4 चेन 1 वस्त्रमाळ असं आपण 3 वस्त्रमाळ विणून घेणार आहोत. नंतर 4, नंतर 5 आणि नंतर 6 हे असं व्यवस्थितरित्या विणून घ्या आणि तुमचं तोरण तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला आणखी विणकाम विषयक कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडतील तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप लोक व्हिडिओ पाहतात पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सो इंटरेस्ट असेल विणकाममध्ये तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. विणकाम विषयक असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे 3 वस्त्रमाळ झाली. नंतर आता आपण 3 चेन बनवले आणि चौथ्या चेनला दुसऱ्या साईडला जाऊन अटॅच करणार आहोत आपण. इथे चुकून मी 3 वस्त्रमाळ बनवायची सोडून मी चौथी वस्त्रमाळ बनवायला घ्यायली होती, कारण मला असं वाटलं होतं की मी 3 वस्त्रमाळ आधीच विणून घेतले होते. तो भाग मी कट केलेला नाही, स्किप केला नाही. नंतर माझ्या लक्षात आलं तेव्हा मी ते खोलून काढली आणि नंतर 3 वस्त्रमाळ जॉईंट करून घेतल्या. असं होतं कधी कधी. हे अटॅच फ्लॉवर वरती अटॅच करायचं. जे आपण पफ विणले होते त्या पफ मध्ये जागा राहते, 1 पफ 2 पफ. त्या 2 पफच्या मध्ये जे अंतर आहे त्याच्यामध्ये अटॅच करायचं. इझिली तुम्हाला जमून जाईल, अवघडचं काही नाही, खूप सोपं आहे. नंतर मी अशी चेन बनवले, नंतर फ्लॉवर वरती अटॅच केला. आता आपल्याला 4 वस्त्रमाळ विणायचे आहेत. याच पद्धतीने सर्व वस्त्रमाळ विणून घ्या. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. भेटूयात विणकाम विषयक अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्स. बाय, टेक केअर. तुम्हाला विणकामचे कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील तेही सांगा, म्हणजेच मी ते व्हिडिओ बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. चला तर मग भेटूयात पुढील अशाच
आणखी एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय.